नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्याच्या विविध भागात वादळी वारे, पाऊस आणि गारपिटीनं हजेरी लावल्यानं कमाल तापमानात चढ उतार सुरूच आहे। विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे। उर्वरित राज्यातही हलक्या पावसाची शक्यता आहे। कमाल तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। पावसाची हजेरी, ढगाळ हवामानामुळे गेले काही दिवस राज्याच्या कमाल तापमानात घट झाली आहे। उन्हाच्या झळा आणि उकाडा अनुभवायला मिळत असला तरी कमाल तापमानाचा पारा 37 अंशांवर आलाय। मागील 24 तासांमध्ये चंद्रपूर इथं राज्यातील उच्चांकी 37 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 32 ते 37 अंशाच्या दरम्यान आहे। तापमानातील चढ उतार सुरूच राहण्याची शक्यता आहे। दक्षिण अरबी समुद्रातील मालदीव बेटांजवळ समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे। पूर्व विदर्भापासून तेलंगणा, कर्नाटक अंतर्गत तामिळनाडूपर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि खंडित वाऱ्यांची स्थिती कायम आहे। विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात वादळी वारे, मेघगर्जना आणि विजांसह जोरदार पावसाचा इशारा आहे। उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। दरम्यान राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 31 इतकं तापमान राहील। ठाण्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 31 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्गात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। दोडामार्गात किमान 23 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 24 ते कमाल 36 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 25 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 34 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।